हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मठ्ठा। त्यासाठी इथे मी घेतला आहे 1 इंच आलं आणि 4 मिरची। हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेणार आहे। आणि आल्याची जास्त चव असते मठ्ठ्याला। तुम्ही लग्नामध्ये मठ्ठा पिला असेल तर आलं जास्त घ्यायचं आहे आपल्याला, आणि मिरची तुम्ही कमी केली तुमच्या स्वादानुसार तरीही चालेल। आता आपण हे मिरची आणि अद्रक वाटताना आपण मठ्ठ्याला ना मीठ टाकणार आहे चवीनुसार। तर इथं अर्धा चमचा मी मीठ टाकलेला आहे। आणि ह्याच्यामध्ये मठ्ठा थोडासा असा हलकासा गोड असतो, त्यासाठी इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे छोटी। आणि आता आपण हे सगळं वाटून घ्यायचं आहे। त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकणार आहे। आणि आता आपण हे सगळं वाटून घ्यायचं आहे पाणी टाकून। हे पहा, आता आपला मिरची आलं आणि सगळं जिन्नस वाटून झालेले आहे। तर आपण काय करणार आहे ना, भाजलेला आपण जिरा पावडर टाकायचा आहे ह्याच्यामध्ये, हे 1 चमचा। आणि आपण हे आता ह्या भांड्यात टाकणार आहे, ज्याच्यात आपण दही घुसळून घेणार आहे। तर इथे मी 1.5 चमचा टाकते। भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही। आता आपण हे पहा, इथे 1 पेला दही घेतलेला आहे। तुमच्याकडे जर ताक असेल अवेलेबल तर ते वापरा। तर आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दही टाकत आहे। आणि मठ्ठा एकदम पातळ असतो पाण्यासारखा, त्यामुळे ह्याच्यात पाणी आपण जास्त टाकायचं आहे घुसळताना। तर इथे मी थंड पाणी वापरत आहे। तर ह्याच्यात कमीत कमी 3 ते 4 पेले पाणी जाणार आहे। हे मी थंड पाणी वापरतेय। जर तुमच्याकडे थंड पाणी नसेल तर तुम्ही बर्फ टाकला तरीही चालेल। हे पहा, मी इथं 6 पेले पाणी टाकलेलं आहे। आणि त्यातच आपण हे वाटण पण टाकून घेऊया आणि हे सगळं एकत्र फिरवून घेऊया मिक्सरला लावून, म्हणजे सगळं एकदम एकजीव होईल। हे पहा, घुसळून झालेलं आहे आपलं, पण आपण आणखीन थोडंसं थंड पाणी ह्याच्यात ऍड करत आहोत चव बॅलन्स करण्यासाठी। तर हे पहा, आता आपलं छानपैकी असं मठ्ठा तयार आहे। आता हा आपण चमच्याने मिक्स करून बघणार आहे। जर तुम्हाला हा घट्ट वाटला तर तुम्ही आणखीन ह्याच्यात पाणी टाकू शकता। आणि जर तुम्हाला असं वाटलं की 4 मिरच्या खूप जास्त होत आहेत तर तुम्ही मिरचीचं प्रमाण आणि आल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता। तर आता हा मठ्ठा तयार आहे। तर मठ्ठ्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे कोथिंबीर। तर ही कोथिंबीर आपण ह्याच्यावरती टाकतो आहे। हे पहा, आपला मठ्ठा तयार आहे। मला अजूनही हा घट्ट वाटतोय तर मी ह्याच्यात आणखीन पाणी ऍड करणार आहे, कारण मठ्ठा हा एकदम पातळ असतो। माझ्याकडे थंड पाणी आहे फ्रीज मधलं, त्याच्याऐवजी तुम्ही माठाचं पाणी पण वापरू शकता किंवा आईस क्यूबही वापरू शकता। आता आपला मठ्ठा थंडगार तयार आहे। तुम्ही जर मठ्ठा बनवून ठेवला तर तो बनवल्यानंतर लगेचच सर्व करू नका। तो अर्धा तासासाठी मुरायला ठेवा, म्हणजे आल्याची आणि मिरचीची कोथिंबीरीची चव ह्याच्यात छानपैकी उतरेल। तर आपला आता हे रेडी आहे। आता हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते। आपला मठ्ठा तयार आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आपला मठ्ठा कसा दिसतो आहे। हे आहे मठ्ठ्याचं भरलेलं ग्लास। थंडगार मठ्ठा तुम्हीही या उन्हाळ्यात नक्की एन्जॉय करा। तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, आणि ही रेसिपी तुम्हीही